रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। रत्नागिरी गणपतीपुळे समुद्रात एका बुडणाऱ्या पर्यटकाला वाचवण्यात यश आलंय। हा पर्यटक नांदेडमधला रहिवासी आहे। त्याचं नाव गुलशन राठोड असं आहे। या पर्यटकाला बुडताना पाहून शरद मयेकर या स्थानिकानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या पर्यटकाला वाचवलंय। देवस्थानामुळे आणि इथल्या नयनरम्य समुद्र किनाऱ्यामुळे इथे नेहमीच पर्यटकांची गर्दी असते। इथे पर्यटकांचा ओघ जास्त असूनही इथे लाईफ गार्ड नसल्यानं आता मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसतायत। रत्नागिरी गणपतीपुळे समुद्रात एक पर्यटक बुडत होता। या बुडणाऱ्या पर्यटकाला वाचवण्यात यश आलंय। हा पर्यटक नांदेडमधला रहिवासी आहे। या पर्यटकाचं नाव गुलशन राठोड असं आहे। या पर्यटकाला बुडताना पाहून शरद मयेकर या स्थानिकानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या पर्यटकाला वाचवलंय। देवस्थानामुळे आणि इथल्या नयनरम्य समुद्र किनाऱ्यामुळे इथे नेहमीच पर्यटकांचा ओघ जास्त असतो। इथे पर्यटकांची गर्दी असते। इथे पर्यटकांचा ओघ जास्त असूनही लाईफ गार्ड नसल्यानं आता मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसतायत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।